income provision I do, आज आपण पिलर्स ऑफ डेमोक्रेसी या पत्रातील काही ओक्यात काही शब्द आपण आज बघणार आहोत. तुमच्याकडे ओक्याप असणे गरजेचे आहे. विदाऊट ओक्याप तुम्ही काहीही लिहू शकणार नाही. त्यामुळेच हा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला कळावे काहीतरी लिहून यावं तुम्ही पत्रामध्ये. छान छान रिपोर्ट असेल, स्पीच असेल, लेटर असेल किंवा कॉन्टरव्ह्यू असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे वोकॅबलरी असणे गरजेचे आहे. त्यासाठीच हा प्रयत्न चालू आहे. चला तर मग बघूया. पिलर्स म्हणजे खांब. आपल्या घराला देखील पिलर्स असतात, चार पिलर्स असतात किंवा आपल्याला जेवढे लागतील तेवढे पिलर्स असतात. ते म्हणजे खांब. डेमोक्रेसी म्हणजे लोकशाही. शाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी बनवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे. त्याला जर डेमोक्रेसी म्हणतात. सोशल म्हणजे सामाजिक. सामाजिक बांधिलकी असणे गरजेचं आहे. त्याला सोशल म्हणतात. अनेबल म्हणजे अनेबल म्हणजे एबल म्हणजे काय असणे सक्रिय असणे. अनेबल म्हणजे न घडणारी गोष्ट. अनेबल होतच नाही आहे. त्याला ना होणे असं चेंज करून घ्या. अनेबल म्हणजे न होणे. एबल म्हणजे होणे. अनेबल म्हणजे न होणे. इन्स्टिट्यूशन म्हणजे संस्था. तुमची शाळा असेल, कॉलेज असेल, हे काय हे पण इन्स्टिट्यूशनच आहे. चष्टिटी म्हणजे स्वच्छ. तुम्ही स्वच्छ राहिलं पाहिजे, चष्टिटी राहिलं पाहिजे. पॅट्रियोट. पॅट्रियोट म्हणजे देशभक्त. हल्ली आपण खूप मोठ्या प्रमाणावर हा शब्द आपल्या न्यूज चॅनलवर किंवा बाहेरही मोठ्या प्रमाणावर याचा उपयोग करत आहोत. त्याला देशभक्त. वर्षिक म्हणजे पूजा. आपण आपल्या जे देव असेल त्यांची वर्षिप करतो म्हणजे पूजा करतो. रिलिजन म्हणजे धर्म. हाही मोठ्या प्रमाणावर आजकाल वापरला जात आहे. इक्वॅलिटी. इक्वॅलिटी म्हणजे समानता. आपल्या लोकशाहीमध्ये सर्वांना समान वागणूक दिलेली आहे. इक्वॅलिटी. त्यानंतर साऊल. साऊल म्हणजे आत्मा. आत्मा आपल्याला आत्मा म्हणजे आपल्या मनापासून मिळतं. जे साऊल असतं त्याला आत्मा म्हणतात. रिकॉग्नाईज म्हणजे ओळखणे, ओळख करून देणे. पिरियड म्हणजे संकट. याला पिरियड असे म्हणतात. रिमूव्ह म्हणजे काढून टाकणे. आपला समर्थन काय करतो? ड्रेस काढून टाकतो. मग आपण काय म्हणू शकतो? तो रिमूव्ह करतो, ड्रेस रिमूव्ह करतो. मुवमेंट. मुवमेंट आणि मुवमेंट हे दोन्ही शब्द वेगवेगळे आहेत. मुवमेंट म्हणजे क्षण. आता तुमच्या आयुष्यामधील एखादा क्षण ज्यामध्ये तुम्ही खूप आनंदी आहात त्याला मोमेंटम. आणि मोमेंट म्हणजे हालचाल. शिफ्ट आधी सांगितल्याप्रमाणे त्यालाच मोमेंट असेल. हालचाल. सफर म्हणजे वेदना होणे. म्हणजे एखाद्या परिस्थितीला सामोरे जाणे किंवा वेदना होणे त्याला सफर म्हणतो. असेंब्ली म्हणजे सभागृह. प्रत्येक राज्याला किंवा देशाला त्यांचं सभागृह असतं त्याला असेंब्ली म्हणतात. व्यापार म्हणजे कामगार. युनिटी. युनिटी म्हणजे एकता. आपल्याला माहीत आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी 184 मीटरचा आपण भारताने बनवलेला आहे. त्यालाच युनिटी म्हणतो. युनिटी म्हणजे एकता. अचीव म्हणजे मिळवणे. मला 90% पाडायचेच आहे. आय वॉन्ट टू अचीव 90%. मला अचीव. डिझायरेबल म्हणजे इच्छा. इच्छाशक्ती आकांक्षा असते. प्रेयर म्हणजे प्रार्थना. आपण डेली प्रार्थना करतो त्याला प्रेयर म्हणतो. ब्रॉट म्हणजे आणणे. ब्रॉट म्हणजे आणणे. एखादी गोष्ट आणणे मिळवणे असे. प्रपोजल प्रस्तावना करणे. एखादी गोष्ट आपण प्रपोज करतो म्हणजे पुढे नेतो. म्हणजे आमच्या शहरामध्ये एखादी पाईपलाईन टाकायची असेल तर आपण काय करतो? अर्ज प्रपोज करतो. म्हणजे जर ते अध्यक्षांच्या पुढे किंवा जो नगरसेवक असेल त्याच्यापुढे आपण मागतो प्रपोज करायचं म्हणतो. ॲडॉप्ट म्हणजे लागू करणे. अंगीकारणे याला आपण म्हणतो ॲडॉप्ट म्हणजे म्हणतो. ब्लेस म्हणजे कृपा करणे. आपण म्हणतो गॉड ब्लेस यू. देव तुझ्यावर कृपा करून. इन्सिडेंट म्हणजे घटना. एखादी इन्सिडेंट आपल्या आयुष्यामध्ये येते किती आपल्याला आनंदीही देते आणि दुःखही देते. इन्सिडेंट म्हणजे घटना किंवा क्षण असेल. अक्वर्ड म्हणजे आढळणे किंवा घडणे. नेशन. नेशन म्हणजे राष्ट्र. इंडिया हा एक नेशन आहे, हे राष्ट्र आहे. ओपिनियन. ओपिनियन म्हणजे मत. आपण मोठ्या प्रमाणावर एकमेकांचे ओपिनियन घेतो की कोण चांगला आहे कोण वाईट आहे त्याला ओपिनियन म्हणतो.
चेरिसिंग म्हणजे प्रोत्साहन देणे, केअर करणे. आपण एखाद्याला प्रोत्साहन करतो त्याला चेरिसिंग म्हणतो. इल्यूजन म्हणजे चुकीची कल्पना, इल्यूजन म्हणजे चुकीची कल्पना. रिअलाइज, रिअलाइज होणे म्हणजे आपली एखादी गोष्ट चुकीची असेल तर आपल्याला ते रिअलाइज झालं पाहिजे, त्याचं भान आलं पाहिजे, समजून येणे गरजेचं आहे. जेलस म्हणजे जेलसी म्हणजे तळणे. कास्ट, कास्ट म्हणजे धर्म, जाती, काय आपले कास्ट आहे. जजमेंट, जजमेंट म्हणजे काय, जो एखादा व्यक्ती असेल, एखादा न्यायाधीश असेल तर तो एखाद्या गोष्टीवर जजमेंट देतो, म्हणजे आपला जो डिसिजन आहे तो सांगतो, त्याला काय म्हणतो, न्याय म्हणून देणे. रिझल्ट म्हणजे सहभागी देणे, सहभाग होणे. फ्रॅटर्निटी म्हणजे, फ्रॅटर्निटी म्हणजे काय, आपल्याला फ्रॅटर्निटी आणि ब्रदरहूड हे दोन शब्द असतात. ब्रदरहूड म्हणजे बंधुभाव, फ्रॅटर्निटी म्हणजे सगळ्यांना समान वागणूक देणे, समाजमध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने वागणे, त्याला फ्रॅटर्निटी म्हणजे. इनइक्वॅलिटी म्हणजे असमानता. आता आपल्या देशामध्ये खूप प्रमाणावर अनइक्वॅलिटी आहे, म्हणजे गरीब हा गरीबच होत चाललेला आहे आणि अमीर जो आहे तो अमीर होत चाललेला आहे, त्याला इनइक्वॅलिटी असं म्हणतो. रिझन म्हणजे कारण. हा पण शब्द मोठ्या प्रमाणावर उपयोगात येतो. व्हॅल्यू म्हणजे एखाद्या गोष्टीची व्हॅल्यू आपल्याला कळायला पाहिजे, म्हणजे मूल्य आपल्याला कळायला पाहिजे. आता मी तुम्हाला इतके शिकवते, त्या जर तुम्ही वाचला, आत्मसात केला किंवा आपला त्याचा यूज केला तर त्याची व्हॅल्यू तुम्हाला कळेल, नाही तर काही यूज नाही. थँक्यू. होप तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.